आज पुडिंग बनवते आहे. म्हणजे मी काहीतरी गोड पाहिजे ना, म्हणून मी ते पहिल्यांदाच ओव्हनमध्ये बनवते आहे. मला फॅमिलीने ओव्हन दिलाय ना, त्याच्यामध्ये मी ते पुडिंग बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे त्याचं साहित्य आहे. हे 3 अंडी घेतली आहे. हा बटर आहे, म्हणजे भांड्याला लावण्यासाठी वाट्यानं घेतला आहे. हे 2 चमचे पाणी घेतलं आहे. हे पाववाटी साखर आहे. हे पाववाटी साखर आणि 2 चमचे पाणी घेतलं आहे. हे पाक बनवण्यासाठी आहे. हे 1 वाटी दूध आहे आणि हे पाववाटी साखर आहे. म्हणजे हे दूध आणि साखर मिक्स करून गरम करायचं आहे. त्यासाठी हे अर्धा चमचा व्हॅनिला घ्यायचा आहे. आता मी कसं करायचं ते दाखवते. आता मी पहिलं दूध आणि साखर आहे ना, हे एकदम एकसाथ गरम करून घेते. ही पाववाटी साखर आहे. आता मी दूध आणि साखर आहे ना गरम करायला ठेवली आहे. म्हणजे त्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे, म्हणजे थोडं असं कोमट गरम करायचं आहे. हे दूध आहे ना 1 मिनिट गरम करायचं, म्हणजे बुडबुड यायला नाही द्यायचं त्याला, म्हणजे उकळी यायला नाही द्यायची. फास्ट गॅसवर आहे ना 1 मिनिटासाठी गरम करायचं फक्त. आता मी गॅस बंद करते आणि दूध थंड करायला ठेवते. आता मी साखरेचा आहे ना पाक बनवून घेते. ही साखर आहे पाववाटी आणि 2 चमचे पाणी आहे. ह्याचा आता मी पाक बनवायला ठेवते गॅसवर. गॅस थोडा मीडियम केला आहे, म्हणजे तो आता साखरेचा पाक बनेल, एकदम मस्त घट्ट बनेल आणि त्याला कलर येईल. तोपर्यंत आपण आहे ना, आता साखरेचा पाक बनतोय तोपर्यंत आपण अंडा फेटून घेऊया. अंडी फोडून आहे ना, ही छोटीशी पातेली घेतली आहे, त्याच्यामध्ये ही अंडी फोडून घेते. आता पाकला मस्त छान कलर आलाय. आता गॅस कसा एकदम बारीक करून ठेवायचा, एकदमच बारीक करायचा. त्यातली साखर कशी विरघळली पाहिजे आणि असा कलर यायला पाहिजे पाकाला. एक पाक छान बनलाय, कलर पण येत चाललाय त्याला. आता मी गॅस आहे ना एकदमच छोटा, एकदमच बारीक करून ठेवलाय आणि तोपर्यंत मी अंडी पटापट फेटून घेते. हा बटर आहे ना, हे वाटीला लावून घ्यायचा मस्तपैकी. असं बटर लावून झालं ना, मग एक्स्ट्रा असलं ना हे काढून घ्यायचं. आता पाक आहे ना हा त्याच्यामध्ये थोडा थोडा ओतायचा 2 वाटीमध्ये. याचा अंडा फेटला आहे, दूध पण हे गरम केलेलं थंड झालं आहे. आता याच्यामध्ये ओतायचं आणि परत चांगलं फेटून घ्यायचं. हे व्हॅनिला घेतला आहे अर्धा चमचा, आता याच्यामध्ये टाकायचा आणि हे आता चांगलं फेटून घ्यायचं. हे आपण पाक बनवलाय ना, हा कसा बनवल्या लगेच ओतायचा, कारण तो पातळ असतो ना, नाहीतर तो लगेच तुम्ही ठेवलात ना तर तो सुकून जातो. म्हणून लगेच वाटीत ओतून घ्यायचा आणि दूध आहे ना हे असं गालून ओतायचं. असे मस्तपैकी 2 वाट्या घ्यायच्या, 2 वाटीमध्ये मस्त भरायचं.
आता 2 वाटे भरले आहे. आता हे मी आता ओव्हनमध्ये ठेवते. आधी वाटे ठेवू ना. आता याच्यामध्ये आहे ना मी वाटे ठेवते. हे ओव्हनमध्ये ठेवायचं भांडं आहे, ओव्हनचं आहे. असे 2 वाट्या बरोबर ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आहे ना हे गरम पाणी ओतायचं. आता हे आपण आहे ना ओव्हनमध्ये नेऊन ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आहे ना हे वाट्या असे उपडी ठेवायचे आहेत. म्हणजे कसं, म्हणजे हवा बाहेर येणार नाही म्हणून. ते आमच्याकडे ते फॉईल पेपर नाही आहेत ना, अचानक बनवायची डिश समजली तर म्हटलं आपण वाटे ठेवूया उपडी. आता ओव्हन आहे ना 20 मिनटं मी गरम करून घेतला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी ठेवते वाट्या. आता मी त्याच्यामध्ये ठेवल्या आहेत वाट्या. आता बंद करते. आता स्टार्ट करते. 20 मिनटासाठी गरम केला आहे आणि आता चालू करते. हे झालं आहे आपलं छान. आणि मी कसं 20 मिनटासाठी ते शिजणार होतं, पण त्याच्यावर झाकण नाही ना ठेवलेलं, त्याच्यामुळे काय झालं 4 मिनटं अजून वाढली. अशी काडी घालून बघायची, काडीला चिपकलं नाही ना तर ते आपलं मस्त तयार रेडी छान झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला काय सांगते, म्हणजे कागद जर भेटला, आता मलाच कसं भेटला नाही लगेच कागद, आणि माझ्या लगेच लक्षात आलं की आपल्याला करायचं आहे, ओव्हन आहे ना, तर म्हटलं आपण करूया. पण करायला तयारी सगळी रेडी केली आणि कागद नाही ते वरती लावायचा. त्याच्यामुळे काय म्हटलं हे वाट्या उपडी राहतील त्याच्यावर, अशा वाट्या उपडी ठेवायला गेले, पण ते वाट्या आहेत ना ओव्हनमध्ये बसले नाही, ते वरती चिपकायला लागले. त्याच्यामुळे ते वाट्या काढले आणि त्याच्यामुळे उघडे ना असे खुलले, म्हणून त्यांना 4 मिनटं जास्त लागली. आता मी तुम्हाला याय ना मी थोडा म्हणजे अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवते, थोडं थंड व्हायला, आणि मग नंतर दाखवते. हे फ्रीजमधून काढले आहेत वाट्या अर्ध्या तासानी आणि हलतायत पण छान. आता हे आहे ना ह्याच्यावर मी ट्रे ठेवते आणि उपडी मारते. याचं ट्रे ठेवायचं बरोबर मापाचं वाट्याच्या, आणि यात आम्ही असे उपडी फिरवते. आता हे उपडी मारले, आता मी वाट्या काढते एक एक. आता आपली मस्त पुडिंग तयार झालेली आहे, घरगुती एकदम मस्त. हे बघा अशी छान झाली आहे, अशी मस्त छान झाली आहे बघा. अशी तुम्ही पण बनवा मस्त घरगुती. हे बघा मस्त झालं एकदम. आता आपल्याकडे एखादी वस्तू नसेल ना, कुठली गोष्ट करायची म्हटली तर टेन्शन नाही घ्यायचं, जरासं डोकं चालवायचं आणि आपलं करून घ्यायचं. आता मी पूर्ण तयारी केली होती आणि वाट्या झाकताना मला आठवण झाली की त्याच्यावर तो कागद लावतात ना, चिपकवतात, तो माझ्याकडे कागद नाही. आता म्हटलं काय करायचं, तर म्हटलं हे वाट्या उपडी मारायचे त्याच्यावर, तर ते वाट्या ओव्हनमध्ये बसत नाही वरती. मग मी काय केलं, म्हणजे राहू दे म्हटलं खुल्लं, काय होईल ते होईल. पण ते मस्त म्हणजे 4 मिनटं जास्त लागले, पण आपलं पुडिंग मस्त छान झालेलं आहे. असं तुम्ही पण बनवा. कुठली पण गोष्ट नसली तर टेन्शन नाही करायचं, असं मस्त बनवायचं आणि मस्त खायचं.